मुंबई उच्च न्यायालय टायपिंगसाठी पात्र असणाऱ्या विद्यार्थ्यांची टायपिंग कधी होणार आहे आणि त्या सणामध्ये शेड्यूल केव्हा येणारे संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. या अगोदरच मित्रांनो बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की जे मुंबई उच्च न्यायालयामध्ये टायपिंगसाठी त्यांनी जो रेशिओ घेतलेला आहे तो रेशिओ 8चा घेतलेला आहे. कारण यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना एक मार्कामुळं हुकावं लागलं. कशासाठी? तर टायपिंगची परीक्षा देण्यासाठी. तर त्यांचं असं म्हणणं होतं तो रेशिओ आहे अत्यंत कमी घेतलेला आहे. आतापर्यंत हा एवढा कमी रेशिओ घेतलेला नव्हता आणि जरी घेतलेला असला तरी अगोदर शॉर्टलिस्ट पद्धत होती त्यावेळेस संख्या अतिशय कमी होती. आता शॉर्टलिस्ट पद्धत नसताना देखील टायपिंगसाठी पात्र असणारा जो रेशिओ आहे तो अत्यंत कमी घेतलेला आहे. त्याच्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की तो रेशिओ तुम्ही जर 8 घेतला असेल तर तो रेशिओ 10 करा. जेणेकरून याचा फायदा काय होईल, जे विद्यार्थी एका मार्क्सने कटले ते सर्व विद्यार्थी टायपिंगसाठी पात्र होतील आणि त्यामध्ये बरेच विद्यार्थी अत्यंत टायपिंग मध्ये फास्ट असतील आणि त्यांचं सिलेक्शन देखील होऊ शकते. हे आपल्याला अंदाज नाकारता येत नाही. तर त्यासाठी विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचा मी आढावा घेतला असता असं लक्षात आलं की त्या विद्यार्थ्यांनी डायरेक्टली मुंबई उच्च न्यायालयामध्ये जाऊन निवेदन दिलेलं आहे. कशासाठी निवेदन दिलेलं आहे की त्यांना अशा पद्धतीने निवेदन दिलं की तुम्ही जे रेशिओ घेतलेला होता तो रेशिओ 8चा न ठेवता तुम्ही 10चा रेशिओ करा आणि त्यामध्ये नवीन नावं ऍड करा. तर या सर्वांमध्ये त्यांना माहिती देण्यात आलेली आहे की या आठवड्यामध्ये त्यांची मीटिंग होईल या आठवड्यामध्ये आणि जर या आठवड्यामध्ये मीटिंग झाली तर त्या संदर्भामध्ये निर्णय घेतला जाईल. काय निर्णय घेतला जाईल की नवीन विद्यार्थ्यांना ऍड करायचं किंवा नाही, म्हणजेच रेशिओ 8 वरून 10 न्यायचं किंवा नाही हा निर्णय होईल. आणि हा जर निर्णय झाला नसेल तर पुढच्या आठवड्यामध्ये पूर्णपणे जो शेड्यूल आहे तो शेड्यूल टायपिंगचा पडेल आणि सर्व विद्यार्थ्यांना टायपिंग देता येईल. म्हणजेच तुमच्या जवळ केवळ आणि केवळ 10 ते 12 दिवस आता शिल्लक आहे. या 10 ते 12 दिवसामध्ये कधीही तुमचं टायपिंगचं शेड्यूल आता पडू शकतो आणि 10 ते 12 जास्तीत जास्त 15 दिवसामध्ये तुमची टायपिंग पूर्णपणे आता होऊ शकते. तर आता ही टायपिंगसाठी पात्र होणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच टायपिंग पास होणं अत्यंत आवश्यक आहे. कारण तुम्हाला माहिती आहे मुंबई उच्च न्यायालयाची टायपिंग ही जिल्हा सत्र न्यायालय भरतीपेक्षा म्हणजे टायपिंग पेक्षा अतिशय कशी असते, कठीण असते. कठीण का म्हटलेलं आहे, कारण ज्या विद्यार्थ्यांनी जिल्हा सत्र न्यायालय भरतीमध्ये लिपिक या पदाची टायपिंगची परीक्षा दिली असेल तर त्यांना माहिती आहे काही जिल्हा सत्र न्यायालयामध्ये बरेच नोटिफिकेशन टायपिंगची परीक्षामध्ये काय काय अलाउड आहे हे सर्व दिलेलं होतं आणि एकदम चांगल्या पद्धतीनं त्यांचे पॅसेज 7-7.5 मिनिटांमध्ये, काही जणांचे 6 मिनिटांमध्ये इंग्लिशचे पॅसेज कम्प्लीट झालेत. परंतु आपलं मुंबई उच्च न्यायालयाचं तसं नाही. एकदा स्टार्ट म्हणलं तर पॅसेज स्टार्ट करून एंडच करावं लागते आणि मधामध्ये जर तुम्ही बऱ्याच काही हालचाली केल्या तर त्याचे परिणाम तुम्हाला 0 मार्क्स मिळतात किंवा मायनस मध्ये तुम्ही देखील जाऊ शकता. आता आपण पाहूया नेमका सेफ स्कोर किती असणार आहे. तुम्ही जर टायपिंगची परीक्षा देणार असाल तर तुमच्यासाठी सेफ स्कोर किती असणार आहे. सेफ स्कोर याचा अर्थ काय, कशासाठी आहे की मुलाखतीमध्ये तुम्हाला फायदा हो आणि जे लेखी परीक्षेचे मार्क प्लस टायपिंगचे मार्क्स प्लस मुलाखतीचे मार्क्स हे सर्व मिळून तुमचा फायनली काय लागत असतो, मेरिट लागत असतो. यामध्ये तुम्हाला फायदा होते. तर त्यांना लेखी परीक्षेमध्ये कमी मार्क्स आहेत, एक्झाम्पल कट ऑफ वर समजा बसलेले आहेत बरेच विद्यार्थी, तर अशा वेळेस विद्यार्थ्यांना जर 15+ मार्क असेल तरी टायपिंगचा त्यांना फायदा होतो. तर पाहूया स्कोर पहा, इथं मी लिहिलेला 0 तर हे फेल. ठीक आहे, हा स्कोर बऱ्याच विद्यार्थ्यांना येतो. या अगोदरचे तुम्ही याद्या काढून पहा, बरेच विद्यार्थी तुम्हाला 0 मार्क्सचे भेटणार. हे कशामुळे होईल ते देखील आपण पाहणार. त्याच्यानंतर 2, 4 ठीक आहे अशा प्रकारचे मार्क्स पडतात आणि काही जणांना 10, 12, 13 असे देखील मार्क्स असतात. काही जणांची रेंज 15 ते 18 असते आणि काही जणांची रेंज 17 ते 19 आणि काही जणांची रेंज 19च्या पुढे असते. आता जो 19च्या पुढे असतो त्याचं नादच करायचं नाही, नाद पुढे असतो. ठीक आहे, तो ऑलराऊंडर झालेला आहे. आता यामध्ये बरेच विद्यार्थी आपल्याला सापडतात 10, 12, 13च्या रेंज मध्ये सापडतात. ठीक आहे, आता समजा ह्या रेंज मध्ये असले तर हे डायरेक्टली फेल झालेले आहेत. मग ह्या रेंज मध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक तर लेखी परीक्षेमध्ये चांगले मार्क्स पाहिजे आणि दुसरी गोष्ट टायपिंग जर तुम्हाला 10, 12, 13 मार्क्स पडले तर दोघांचं मार्किंग लेवल आणि टायपिंगचं लेवल काय होऊ शकतो, कॉमन होऊ शकतो. त्याच्यामुळं आपल्याला मिनिट गाठायला अडचण होते. म्हणून टायपिंग मध्ये तुम्हाला तुमचा स्कोर ह्या रेंज मध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. 16, 17, 18, 19 या रेंज मध्ये असेल तर तुम्ही एकदम सेफ स्कोर मध्ये असणार आहात. तुमचं नाव 100% सिलेक्शन यादीमध्ये येऊ शकते जर तुम्ही मुलाखतीमध्ये कोणत्याही प्रकारची गडबड केली नसेल तर. कारण मुलाखती तेवढीच IMP आहे जेवढी तुमची टायपिंग IMP.
कारण टायपिंगला चांगले मार्क असताना तुम्ही जर लिस्ट पाहिलं, मार्कचा आढावा घेतला, 16, 17, 18 मार्क्स असणारे विद्यार्थी सुद्धा सिलेक्शन लिस्ट मध्ये त्यांचं नाव आलेलं नाही. एक वेळेस नाही तर 3 वेळेस नाव आलेलं नाही. कशामुळं? कारण मुलाखतीमध्ये त्यांनी गडबड केलेली होती, त्याच्यामुळे त्यांचं नाव यामध्ये आलेलं नाही. तर यासाठी अशा पद्धतीचं स्कोअर आपलं येऊ नये, यामध्ये पहा, एक तर तुम्हाला काय निगेटिव्ह सिस्टम असणार आहे, एक तर तुम्हाला 0 मार्क्स मिळणार आहेत. म्हणजेच काही विद्यार्थी मायनस मध्ये जातील, काही विद्यार्थ्यांना 0 मार्क्स पडतील, काही विद्यार्थी फेल आणि काही विद्यार्थी फक्त पास होतील. तर ह्या सर्व गोष्टी आपल्या टायपिंग एक्झाम मध्ये होणार आहेत. तर त्यासाठी आपण काय केली पहा, या सर्व गोष्टी आपल्यासोबत होऊ नये आणि जी आपल्या हातामध्ये संधी आलेली आहे, जे काय 1 लाख 1.5 लाख विद्यार्थ्यापैकी तुम्ही पात्र झालेला होता, तर त्यापैकी तुमचं नशीब आहे, तुम्ही पात्र झालेले आहात आणि आता ही संधी तुमच्या हातातून जाऊ नये यासाठी आपण 2 तारखेला म्हणजे 2 ऑगस्ट रविवारी रात्री 8 वाजता लाईव्ह वेबिनार ठेवलेला आहे. या वेबिनार मध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, टायपिंगची एक्झाम कशी द्यायची, त्यामध्ये कोणकोणत्या इश्यूज असतात, एक्झाम हॉल मधलं जे वातावरण असते ते कशा पद्धतीने असते, म्हणजे ओव्हरऑल तुम्ही आतापर्यंत जेवढी मेहनत केलेली आहे, टायपिंगची प्रॅक्टिस केलेली आहे, त्या प्रॅक्टिसचं प्रेझेंटेशन कसं करायचं ते संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. बरेच विद्यार्थी आहात की जे टायपिंग 6-7 तास करतात, पण त्यांचं रिझल्ट उलट येते. फायनल एक्झाम झाल्यावर त्यांचं सगळं सिस्टम हँग होते, ज्यावेळेस तो सीटवर बसतो, जिथं 10 मिनिटांमध्ये त्यांचं आयुष्य असते त्यावेळेस. मग ह्या सर्व गोष्टीचं मॅनेजमेंट कशा पद्धतीने करायचं, या लाईव्ह वेबिनार मध्ये तुम्हाला ते सर्व माहिती दिली जाणार आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डायरेक्टली रजिस्ट्रेशन करू शकता. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण 29 आणि 30 जुलैला म्हणजे 2 दिवस ऑफर ठेवलेली आहे. यामध्ये जी आपली प्राइस होती अर्ध्याला अर्धा पूर्ण 50% आपण कमी केलेली आहे आणि प्लस बोनस म्हणून तुम्हाला शून्य ते शिखराकडे टायपिंगचं ई बुक छोटस ते देखील तुम्हाला फ्री मध्ये दिलं जाणार आहे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच अत्यंत IMP नोट्स वगैरे असतील तर आपण इंडियन डेप जॉब वर टेलिग्राम चॅनलवर टाकत असतो, ते देखील चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा.